वेलकम टू माय चैनल। आज मी तुम्हाला कळवणार आहे माझा नॉन मॉड्यूलर किचन टूर। हा आहे माझा फ्रीज, हा आहे आमचा एल शेप ओटा। या ओटावरती या कॉर्नरला मी ठेवला आहे तिखट, मीठ, हळद, जे काही डब्या लागतो तिखटा मिठाचा, तो तुपाचा डब्बा, कणकीचा जो डब्बा असतो लागतो तो, त्यानंतर आहे साखर, चहापत्ती पावडर, तेल, मीठ जे आपल्याला रेगुलर लागतं ते, त्यानंतर त्या कॉर्नरला मी ठेवलं आहे मिक्सर। इथे आम्हाला रेगुलर लागणारं पाणी जे स्वयंपाकासाठी आपल्याला लागतं ना ते, यानंतर इथे आहे आमचं फिल्टर वॉटर जे मी यामध्ये स्टोअर करून ठेवलं आहे। इथे आहे माझे मसाल्यांचे डब्बे, बाकीचा किराणा मी याच्यामध्ये छोटा छोटा स्टोअर करून ठेवला आहे। त्यानंतर इथे आहे माझं तिखट, मीठ, हळद, त्याच्यानंतर मुलांचा खाऊ, हे सगळं मी या कप्प्यात स्टोअर करून ठेवलं आहे। त्यानंतर आम्हाला न लागणारं, जास्त यूजमध्ये न येणारं सामान मी त्या खाली ठेवलेलं आहे। हे आमची रॅक ज्यामध्ये मला रोज लागणारे भांडे आहेत। हे आमचं मंदिर। त्यानंतर इथे वरती आहे उन्हाळी वाळवण। त्यानंतर आमच्या गॅसच्या खालच्या वट्याच्या खालच्या बाजूला आहे कणकीचा डब्बा, तांदळाचा डब्बा, त्यानंतर आहे डाळीचा डब्बा, साखरीचा डब्बा जो आम्हाला रेग्युलर यूजमध्ये लागते ते। इथे मला मी स्टोअर केलेलं आहे जे मला न लागणारं सामान आहे क्वचितच यूजमध्ये ते मी या डब्यामध्ये स्टोअर केलं आहे। तर असा आहे माझा हा छोटासा किचन। मला वाटते तुम्हाला आवडला असेल। आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब प्लीज। थँक्यू।